नमस्कार. अनुज क्रिएशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आपण व्हेज भाज्यांची सिरीज सुरू केलेली आहे. जर या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. पनीरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण नेहमीच बघतो, खातो. याआधीही मी एक साधी सोपी पनीरची एक भाजी आपल्या चॅनलवर अपलोड केली होती. जर तुम्ही तीही पाहिली नसेल तर त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर आज आपण पनीरचे कोफ्ते कसे बनवायचे आणि शाही पनीर अगदी हॉटेलसारखा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पनीरच्याच भाजीला एक थोडासा वेगळा चव आपण देऊन थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून ह्याला एक वेगळी चव देणार आहोत, जेणेकरून आपल्या घरातील सगळेच बोट चाखत खातील आणि सगळ्यांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. तर चला तर मग सुरू करूया. Every single day I'm gonna make something great. That's my way. Every single day I'm gonna make. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 6 ते 7 आपल्याला इथे काजू घ्यायचेत आणि हे काजू या तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे हे याचा कलर चेंज झाला की मग यामध्ये आपण घालणार आहोत 2 मध्यम साईजचे कांदे जे आहेत तर ते अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले होते आणि त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत 3 मोठे टोमॅटो. तर कांद्यापेक्षा आपल्याला टोमॅटो इथे जास्त वापरायचे आहे, ज्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो आणि टोमॅटो घेताना थोडेसे पिकलेले घ्यायचे आहेत. तर हे आता आपण छान या तेलामध्ये शिजवून द्यायचं आहे, जेणेकरून हे मऊ होईल. तर अशा पद्धतीने ह्याला मी छान मिक्स करून घेतलंय आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घेते, ज्यामुळे ह्याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आपला कांदा टोमॅटो छान मऊ होईल. तर ह्याला झाकण ठेवून आपण 5 मिनिटांसाठी ठेवून देऊया. तर तोपर्यंत इकडे आपण कोफ्ते करून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी पनीर जे आहे तर ते किसून घेतलंय. तर ते आपल्याला या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी थोडा छोटासा कांदा घेतलेला आहे, जो बारीक कट करून घेतलाय. त्यानंतर टोमॅटो देखील अर्धी वाटी मी कट करून घेतलाय, तोही यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचंय. लिंबू नाही वापरलं तरी हरकत नाही, परंतु लिंबाने चव खूप छान येते. आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ओरिगॅनो. तर माझ्याकडे ओरिगॅनो अवेलेबल होतं म्हणून मी यामध्ये घालते आहे. नाही घातलं तरी हरकत नाही आणि तुम्ही हवे ते फ्लेवर्स यामध्ये ॲड करू शकता. ओरिगॅनोने चव खूप छान येते म्हणून मी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे, तो स्वच्छ चाळून घेतलाय आणि तो मैदा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आपण यामध्ये मैदा घालून घेतलाय. त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, थोडीशी कोथिंबीर आणि हे जे मिश्रण आहे तर ते छान आपल्याला मळून घ्यायचंय. तर ह्याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अजिबात पाणी न वापरता आपल्याला पनीरमध्येच हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही यामध्ये हव्यात त्या भाज्या घालू शकता. अगदीच तुम्ही ढोबळी मिरची किंवा कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. ह्याने चव खूप छान येते आणि पौष्टिक आपला कोफ्ता तयार होतो. तर अशा पद्धतीने मी ह्याचा एक डो तयार करून घेणार आहे. तर अजिबात पाणी न वापरता, कारण पनीर थोडंसं त्यामध्ये मॉइश्चर असतं आणि त्यामुळे ते पीठ छान मळलं जातं. त्यामुळे अजिबात पाणी वापरायचं नाहीये इथे. आणि अशा पद्धतीने आपल्याला छान त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इकडे आपला गोळा बनवून रेडी आहे. त्यानंतर ह्याच्यात आपण कोफ्ते बनवायला घेऊया. तर हातांना मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि अगदी लिंबा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. तर कोफ्त्यांचा जो आकार आहे तर तो तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मोठे यापेक्षा आकाराने मोठे कोफ्ते हवे असतील तर तुम्ही यापेक्षा मोठाही आकार करू शकता. परंतु मी मध्यम साईजचे अशाच पद्धतीचे सगळे गोळे इथे तयार करून घेणार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे कोफ्ते जे आहेत तर ते तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता 1 वाटी पनीर आणि पाऊण वाटी मैद्यामध्ये आपले एवढे कोफ्ते तयार झालेले आहेत. तर खूप छान कलरफुल दिसत आहेत. त्यानंतर इकडे आपण बघूया गॅसवर ठेवलेला जो कांदा टोमॅटो होता तो बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. प्रत्येक 1-1 दीड मिनिटानंतर मी ह्याला हलवत राहिलेले होते, जेणेकरून हे खाली लागायला नको. तर आता हे पूर्णपणे छान मऊ झालेलं आहे. इथे मी गॅस बंद करून ह्याला थंड करून घेते.
तर ह्याला आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण कोफ्ते तळून घेऊया. तर इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपल्याला कोफ्ते छान तळता येतील एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे कोफ्ते आपल्याला घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने झाऱ्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने कोफ्त्यांवर थोडं थोडं करून तेल सोडायचंय आणि हळूवार अलगदपणे त्याला पलटून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की लगेचच कोफ्त्यांना हलवत बसायचं नाहीये, जेणेकरून हे पनीर जे आहे तर ते थोडंसं मऊ असतं आणि त्याचा आकार बिघडण्याची किंवा हे कोफ्ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी अलगद हाताने आपल्याला त्याला उलटून घ्यायचंय आणि सगळ्या बाजूने छान त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे कोफ्ते जे आहेत तर ते छान या तेलामध्ये तळून घेते आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हव्या त्या भाज्या यामध्ये घालू शकता. आणि तुम्हाला आपली सिरीज कशी वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला कुठल्या भाज्या बघायला आवडतील हे देखील मला सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या अशा भाज्यांचा जर कुणाला उपयोग होत असेल तर त्यांनाही आपल्या भाज्यांचा व्हिडिओ नक्की सेंड करा. तर अशाच पद्धतीने आपल्याला कोफ्ते अगदी हळूवारपणे सगळ्या बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे कोफ्ते तळले गेलेले आहेत. आता मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेतेय. तर इथे पहा, हे सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत. तर आता पुढचे जे उरलेले आहेत ते देखील मी या तेलामध्ये तळून घेणार आहे. तर इथे माझे सगळे कोफ्ते छान तळून रेडी आहेत. तर तुम्ही बघू शकता, मस्त छान दिसतायत. तर तुम्ही हे असेचही खाऊ शकता, खूप छान लागतात. त्यानंतर आता आपण इकडे कोफ्त्यासाठीची करी तयार करणार आहोत. तर इथे माझं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे सगळं मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून मला ह्याची एक छान ग्रेव्हीसाठी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे सगळं मिश्रण आपण या मिक्सरच्या भांड्याला काढून घेतलंय. यामध्ये मी अगदी अर्धा इंच आलं घालून घेते आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेऊया. तर हे आता मी मिक्सरला पाणी न टाकता फिरवून घेणार आहे. तर तोपर्यंत इकडे ज्यामध्ये मी कोफ्ते तळले होते तर त्यामध्ये अगदी थोडंसं त्याच कढईमध्ये आपल्याला करी करून घ्यायची आहे. तर यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल ओतून घेतले आणि तेल गरम झालं की मग यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीची छान अशी फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर मिक्सरला फिरवलेलं जे काही बॅटर आहे किंवा जी काही पेस्ट आहे तर ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्याची एक छान मस्त एक ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळं यामध्ये ओतून घेतलंय. तर आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण मसाले देखील ॲड करणार आहोत. तर यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1-1.5 चमचा आपण यामध्ये कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मी यामध्ये किचन किंग मसाला घालते आहे. तर किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला, गोडा मसाला किंवा जो काही मसाला तुमच्याकडे अवेलेबल आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता, ज्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घ्यायचंय आणि ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी या तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर आपण ह्याला छान मिक्स केलंय. तर अगदी 2 मिनिटांसाठी मी ह्याला झाकण ठेवून आपण 2 मिनिटं होऊ देऊया आणि 2 मिनिटानंतर आपण ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर ग्रेव्ही खाली लागायला नको म्हणून आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय, ज्यामुळे पाण्यामध्ये ही ग्रेव्ही छान शिजल्या जाईल आणि खाली ती लागणारही नाही. तर आता मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते आहे. तुम्ही हवं तर नॉर्मल पाणी घालू शकता किंवा गरम करून पाणी घातलं तरी चालेल. तर मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय. अगदी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचंय. परंतु मध्ये-मध्ये आपल्याला ह्याला 1-1 मिनिटानंतर ह्याला हलवत राहायचं आहे. तर आता हे मी शिजण्यासाठी ठेवून देतेय झाकून आणि 3 ते 4 मिनिटानंतर आपण चेक करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान पुन्हा एकदा मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक मिनिटाला आपल्याला हे चेक करत राहायचं आहे, जेणेकरून खाली हे मिश्रण लागायला नको. तर गॅसची फ्लेम मी पूर्णपणे कमी ठेवली आहे आणि हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
आणि त्यानंतर यामध्ये आपण पुन्हा एकदा पाणी घालून घेऊया। तर यावेळी आपल्याला थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं आहे, कारण आपली ग्रेव्ही बऱ्यापैकी छान शिजलेली आहे। तर कांदा आणि टोमॅटो आपण आधीच तेलामध्ये परतून घेतला होता, त्यामुळे त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला होता। त्यामुळे या ग्रेव्हीला फारसा असा काही वेळ लागत नाही। साधारण मला पूर्ण ग्रेव्ही होईपर्यंत 5 ते 7 मिनिट्स लागले। तर आता अगदी थोडं थोडं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय। खूप जास्तीची ही पातळ ही ग्रेव्ही आपल्याला करायची नाहीये। कोफ्तेसाठी आपल्याला यामध्ये अगदी हलकसच पाणी घालायचं आहे। त्यानंतर यामध्ये मी अगदी चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेणार आहे। तर अशा पद्धतीची आपली इथे ग्रेव्ही रेडी आहे। तर एक छान उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर या कोफ्त्यांसोबत आपण ही सर्व करून घेऊया। तर सगळे कोफ्ते मी इथे ठेवलेले आहे आणि ही ग्रेव्ही या कोफ्त्यांवर घालून घ्यायची आहे। तर ही कोफ्ते आपल्या चपाती बरोबर खूप छान लागतात, फुलक्यांबरोबर देखील खूप छान लागतात। तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा। आणि जेव्हा आपल्याला जेवण करायचं असतं, म्हणजे लगेचच ताटं घ्यायची असतात, त्याच वेळी या कोफ्त्यांवर ही भाजी घालायची आहे। नसता कोफ्ते आधीच टाकून ठेवल्यानंतर ते खूप मऊ पडतात। आणि त्यानंतर मस्त एक चमचा आपण वरतून त्याला छान अशी अमूलची फ्रेश क्रीम घालून घेऊया, जेणेकरून हे कोफ्ते दिसायलाही खूप सुंदर दिसतील। आणि इथे आपली भाजी रेडी आहे। तर आय होप आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।